न्यूजात तुमका स्वागत करता। हळयाळ तालुकाचे कोबू पिकेचे शेतकार खूब इतले समस्या अनुभवते आसात। जिल्हाधिकारीन स्वतः येवन शेतकाराली समस्या पळोवंक जाय आणि समस्या सोडोवंक जाय म्हण कोबू शेतकार संघाचे जिल्हाध्यक्ष संदीप कुमार बोबाटी हेमी आग्रह केले। कारवार शहराच्या पत्रिका भवनात ब्रेस्ताराक पत्रकारा बरोबर उलयले बोबाटी शेतकारान पिकयल्या कोबाक राज्यात इतल्यात कमी दर हळयाळ साखरी कारखानो दितेत आसा। तेजेन कोबू पिकयतलो शेतकार आर्थिक संकटात येयला। कारखान्याचो अधिकारशाही नियमान जास्त कष्ट शेतकाराला जाला। जिल्हाधिकारीन खुद येवन हांच्या शेतकाराली समस्या पळयल्यार आणि कंपनी आणि तशेंच कोबू शेतकारा बरा चर्चा केल्यार मात्र आमगेली समस्या अर्थ जात आशिल्ली। आमदार मंत्रीक जिल्हा प्रशासनाक तशेंच तहसीलदाराक अशें सगळ्याक अर्जी दिवन घेवन आमगेले कष्ट सांगून जाला, पण कोणी बी समस्या सोडोवंक मुखार येयले ना। हेजे संबंध स्ट्रायक बी जाला। पहिलेचे साखरी खात्याचे मंत्री आशिल्ले शिवराम हेब्बार हेमक सुद्दां अर्जी दिले, पण तेमी बी स्पंदन केलें ना म्हण असमाधान व्यक्त केले। हळयाळ तालुक्यामध्ये बियाडी साखर कारखाना आहे। तिथं हळयाळ तालुक्यामध्ये सुमार 11,000 रैत ऊस वाढवतो आम्ही। ह्या 11,000 रैतांचा ऊस घेऊन हे शुगर फॅक्टरी चालत आहे। पण ह्या शुगर फॅक्टरीकडून आमच्या रैत लोकांना सगळ्या लेवलमध्ये आम्हाला हे शोषण होत आहे। एक HNT म्हणजे फॅक्टरीवरनं आमच्या शेतातनं फॅक्टरीला आणायला काय ट्रान्सपोर्टेशन खर्च येतं आहे, त्या खर्चामध्ये एक 270 ते 300 रुपये खर्च येतं आहे। पण ह्याने आमचे 950 रुपये पैसे कट करून घेतात। एवढे पैसे कट करून घेऊन हे काय करते, ह्या पैशामध्ये दुसऱ्या तालुक्यात खानापूर, गोकाक आणि धारवाड, बिजापूर इथून पण ऊस आणालेत। हे सगळं ट्रान्सपोर्टेशनचा खर्च आमच्या ऊसातनं ह्याने तिकडे घ्यायला कट करून घेतात। एक आणि सेकंड म्हणजे आमचं ऊस प्रायोरिटीमध्ये लवकर घेऊन जायला पाहिजे होतं, ह्यांनी 2.5-3 महिने लेट करून घेऊन जातात। ह्या लेट घेऊन गेल्यामुळे आमच्या ऊसामध्ये फार इळवरीमध्ये फारसं हे कमी येतं। म्हणजे 15 ते 20 टन आम्हाला तिथं इळवरीमध्ये कमी येतं। मग त्याच्यामध्ये आम्हाला 15 ते 20 टन आम्हाला एकराला आमची इळवरी कमी असून मग तिथं पण आम्हाला पैसे कमी मिळतात। मग आणि आमच्या हळयाळ तालुक्याच्या ऊसाला 12.5 ते 13 इळवरी येते आमची। म्हणजे साखर 1 टन जर ऊस आम्ही हे केलं तर साखर केलं तर 120, 125, 30 kg साखर येते। इथं काय करतात, आम्हाला 11 इळवरी राखून देऊन इथं पण आम्हाला FRP रेटमध्ये इथं पण आम्हाला कमी द्यायला। सगळ्या लेवलमध्ये आमच्या रैतांना ह्यांनी शोषण करत आहेत। हे शोषणच्या विरुद्ध आम्ही गेल्या 27 तारीखला आम्ही हळयाळ तालुक्यामध्ये रस्ता रोको करून आम्ही प्रतिभटना केली। त्या प्रतिभटनेत आमच्या तालुका देऊन त्या दिवशी आम्हाला 1 तारीखला आम्ही तुमची उपविभागाधिकारी येशीच्या नेतृत्वामध्ये सभा करून त्या सभेमध्ये तुमचं सगळे समस्या परिहार करतो। मग पुढे काय करायचा विचार आहे तुमचा? त्या दिवशीच्या आमच्या ह्याच्यात 1 तारीखच्या मीटिंगला जिल्हाधिकारी स्वतः येऊन आमचं रैतांचा अहवाल ऐकून आम्हाला न्याय द्यावे। नाही म्हटलं तर त्या दिवशी आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही तिथून आणि आमच्या प्रतिभटना निरंतर प्रतिभटना आम्ही चालू ठेवून आमचं रैतांचं काय हे बेडके आहेत आमची इच्छा सगळी पूर्ण करेपर्यंत आम्ही हे स्ट्राईक कुठल्याही परिस्थितीमध्ये थांबवत नाही म्हणून आम्ही आज जिल्हाडळीतला आणि सरकारला आम्ही एचरिका देतो। देशाच्या सुरक्षतेच्या दृष्टीन PFI आणि त्या संबंधित संघटन केंद्र सरकारान निषेध केले। BJP उत्तर कन्नड जिल्हा घटक स्वागत करता म्हण BJP जिल्हाध्यक्ष व्यंकटेश नायक हेमी सांगले। कारवार शहरात ब्रेस्ताराक पत्रकारा बरा उलयले व्यंकटेश नायक PFI सारख्या संघटनेचे सदस्य विदेशाच्यान हवाला पैसे घेवच्या आधाराचेर आणि देशविरोधी कार्यात भागी जाल्ले साक्षी आधार केंद्र सरकारान संग्रह केला। त्याक लागून असली संघटना निषेध केला। ಇಸ್ಲಾಮೀಕರಣದ ದಾಪುಗಾಲ ಹಾಕಲಿಕ್ಕೆ ಅದೊಂದು ಪ್ರಯತ್ನ ನಡೆಸ್ತಾ ಇದೆ। ನಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿರೋ ಹಾಗೆ ಕಳೆದ 5-6 ವರ್ಷಗಳಿಂದ ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಬಹಳಷ್ಟು ಸಂದರ್ಭಗಳಲ್ಲಿ ಹಿಂದೂ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಅಥವಾ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಕೊಲೆಗಳಾದ ಸಂದರ್ಭಗಳಲ್ಲೆಲ್ಲ ಒಂದು ಹೆಸರು ಕೇಳಿ ಬರ್ತಾ ಇತ್ತು, ಇದರಿಂದ PFI ಕೈವಾಡ ಇದೆ ಅನ್ನೋದು। ಮೊನ್ನೆ ಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ ನಡೆದ ಪ್ರವೀಣ್ ನೆಟ್ಟಾರ್ ಹತ್ಯೆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿಯೂ ಈ ಸಂಘಟನೆ ಹೆಸರು ಕೇಳಿಬಂತು।
PFI आणि त्या संबंधित इतर सगळी संघटना बॅन करूक कारण जाल्ले प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी, अमित शाह, अजित दोवल हेमका जिल्हा BJP अभिनंदन सांगता म्हण तेमी सांगले. ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಭದ್ರತಾ ಸಲಹೆಗಾರ ಅಜಿತ್ ದೋವಲ್ ಒಂದು ಈ ದೇಶದ ಅಖಂಡತೆ ಮತ್ತು ಭದ್ರತೆಯ ವಿಷಯ ಇಟ್ಕೊಂಡು ನಿರ್ಧಾರ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಪಾಪ್ಯುಲರ್ ಫ್ರಂಟ್ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾ PFI ನಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿರೋ ಹಾಗೆ नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट. भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया. नरसिंह मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार. चालकाले नियंत्रण चुकून पेट्रोल टँकर लॉरी पडिल्ली घटना येल्लापूर राष्ट्रीय महामार्गाचेर ब्रेस्ताराक घडली. मंगळूरच्यान बिदर वयतीत आशिल्ली पेट्रोल टँकर लॉरी येल्लापूर तालुक्याच्या अरबेल घाटाचेर पडली. तेजेन ह्या भागात थोडे वेळ भयेचो वातावरण जालो. टँकर पडिल्ल्यान टँकरांतल्यान पेट्रोल भायर हुंवूंक लागले. जाग्यार येयले अग्निशामक दळाच्या कर्मचारीन टँकरांतल्यान भायर येवचे पेट्रोल थांबयले आनी लॉरी वयर काडली. जाग्यार येयले पोलिसान प्रकरण दाखल करून घेयले. आयच्या इतलत न्यूज मुखाल न्यूजच्या खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.